Hello students, myself Mrs. Paul Enar. Today we are going to take or start the topic adsorption and colloids from 11th chemistry. First, we have to see the concept adsorption. आज आपल्याला हे concept बघायचे आहेत. Adsorption, adsorbent, adsorbate, desorption, absorption, sorption and comparison between the adsorption and absorption. आपल्याला absorption हा concept आतापर्यंत माहित होता. आज आपल्याला बघायचा आहे adsorption. ADSORPTION आणि absorption मध्ये असतं ABSORPTION. Adsorption in case of solids and liquids, consider this is a liquid, this is a solid. Then the molecules which are surface of these solids or liquids, these molecules at the surface of the liquids which are attracted from inner side only. These molecules at the surface are attracted from inner side only and there is no attraction from the another outside. फक्त आतल्या बाजूला बल्ककडच्या बाजूकडूनच त्यांना काय अट्रॅक्टिव्ह फोर्स आहेत, कारण बल्ककडून आतील बाजूकडूनच दुसरे कोण आहेत, मोलेक्युल्स आहेत. Therefore, the molecules which are at the surface of liquid or solid have the imbalanced attractive forces, and due to these imbalanced attractive forces, they have tendency to attract gas or soluble material towards itself. इकडून त्यांना मोलेक्युलच नाहीत वरच्या साईडकडून, इकडून किंवा इकडून असं वरच्या साईडकडून मोलेक्युल नाहीत, आतल्या साईडच्या मोलेक्युलून त्यांना अट्रॅक्शन आहे. त्यामुळं या मोलेक्युलचे जे सरफेसला आहेत त्यांची काय टेंडन्सी असते, तर गॅस मोलेक्युल किंवा सोल्युबल पार्टिकल अट्रॅक्ट करून येण्याची टेंडन्सी असते. कोणत्या? फक्त सरफेसला असणाऱ्या मोलेक्युलची. कारण जे इनर साईडला मोलेक्युल्स असतात ते सर्व बाजूने त्यांना काय असतं, अट्रॅक्टिव्ह फोर्स बॅलन्स असतात. सगळीकडून सारखा अट्रॅक्टिव्ह फोर्स असतो. फक्त सरफेसला असणाऱ्या मोलेक्युल्सचा अट्रॅक्टिव्ह फोर्स हा कसा असतो, इम्बॅलन्स्ड फोर्स असतो. अँड ड्यू टू दिस टेंडन्सी टू अट्रॅक्ट गॅसेस ऑर सोल्युबल मटेरियल देर इज अ प्रोसेस ऑफ ॲडसॉर्प्शन. आणि तिथं ॲडसॉर्प्शनची प्रोसेस होते. ॲडसॉर्प्शन म्हणजे काय, ॲक्युम्युलेशन ऑर कलेक्शन, गोळा होणे, ॲक्युम्युलेशन ऑफ वन सबस्टन्स ओव्हर द सरफेस ऑफ अनदर सबस्टन्स, ओव्हर द सरफेस ऑफ अनदर सबस्टन्स is called the adsorption. Accumulation of one substance over only on the surface of another substance is called as the adsorption. फक्त हा काय आहे, सॉलिड आहे किंवा गॅस आहे, फक्त याच्या सरफेसवरती दुसरा एखादा सबस्टन्स जर ॲक्युम्युलेट होत असेल, कलेक्ट होत असेल, ही जी प्रोसेस आहे ती असते ॲडसॉर्प्शन. आपण नंतर ॲब्सॉर्प्शनमधला फरक बघणार आहोत. ॲब्सॉर्प्शनमध्ये काय होत असतं, तो सबस्टन्स थ्रू आउट द बॉडी आत जात असतो आणि ॲडसॉर्प्शनमध्ये फक्त काय होत असतो, सरफेसवरती कलेक्ट करत होत असतो. दिस इज द टर्म ॲडसॉर्प्शन, दॅट इज द ॲक्युम्युलेशन ऑर कलेक्शन ऑफ वन सबस्टन्स ओव्हर द सरफेस ऑफ द अनदर सबस्टन्स. देन द नेक्स्ट टर्म इज द ॲडसॉर्बंट. Second is adsorbent. What is adsorbent? Suppose an activated charcoal dipped in a colored solution or ink, dye, ink मध्ये किंवा डाय मध्ये, मिथिलीन ब्ल्यू या इंक मध्ये काय केला, हा activated charcoal dip केला. What will happen? If this charcoal is dipped in this ink solution or colored solution, then that solution becomes faint. After dipping the charcoal into this solution becomes faint. Why solution becomes faint?
because on this charcoal there is a collection of the colored material from the ink or methylene blue or from the dye. Collection of the colored material on the surface of this charcoal. ह्याच्यातलं जे कलर्ड मटेरियल होतं त्याच्या चारकोलच्या सरफेसवरती फक्त कलर्ड मटेरियल गोळा झालं म्हणजे कलर्ड मटेरियलचं काय झालं ॲडसॉर्प्शन झालं. कशावरती चारकोलच्या सरफेसवरती. आणि त्यामुळे याच्यातलं कलर्ड मटेरियल इथं गेल्यामुळं हे सोल्युशन नंतर काय झालं पिंक फेंट झालं. सोल्युशन काय झालं फेंट झालं कारण कलर्ड मटेरियलचं चारकोलवरती ॲडसॉर्प्शन झालं. देन दिस चारकोल is act as adsorbent. या चारकोलला काय म्हणायचं ॲडसॉर्बंट म्हणायचं. ज्याच्या सरफेसवरती दुसरा सबस्टन्स ॲडसॉर्ब झाला आहे तो म्हणजे ॲडसॉर्बंट. आणि जो ॲडसॉर्ब झाला जे कलर्ड मटेरियल ॲडसॉर्ब झालं ते म्हणजे ॲडसॉर्बेट. दिस इज ॲडसॉर्बेट अँड चारकोल इज ॲडसॉर्बंट. Thus the charcoal or adsorbent. What is adsorbent? It is a substance on the surface of which it is the substance on the surface of which another substance get adsorbed is a adsorbent substance. It is the substance. Adsorbent is the substance on the surface of which another substance get adsorbed. ज्याच्या सरफेसवरती दुसरा सबस्टन्स ॲडसॉर्ब होतो तो म्हणजे ॲडसॉर्बंट. here in this example activated charcoal is an act as a adsorbent. या एक्झाम्पलमध्ये ॲडसॉर्बंट कोण आहे चारकोल आहे. तिसरा कन्सेप्ट काय आहे ॲडसॉर्बेट. आत्ताच आपण बघितलं ॲडसॉर्बेट. इंक मटेरियल कलर्ड मटेरियल इज द ॲडसॉर्बेट मीन्स द सबस्टन्स विच गेट ॲडसॉर्ब ज्याचं ॲडसॉर्प्शन होतंय दुसऱ्याच्या सरफेसवरती. विच गेट ॲडसॉर्ब ऑन द सरफेस ऑफ ॲडसॉर्बंट. The substance which get adsorbed on the surface of adsorbent is called adsorbate. जो दुसऱ्याच्या सरफेसवरती गोळा होतो तो म्हणजे ॲडसॉर्बेट. आणि ज्याच्या सरफेसवरती तो गोळा होतो कलेक्ट होतो ॲक्युम्युलेट होतो तो म्हणजे ॲडसॉर्बंट. चारकोल इज ॲडसॉर्बंट अँड दॅट इंक मटेरियल इज ॲडसॉर्बेट. दिस इज द कन्सेप्ट ॲडसॉर्बेट. देन next is the desorption. What is desorption? Adsorptionच्या अपोजिट आहे डिसॉर्प्शन. ॲडसॉर्प्शन म्हणजे काय कलेक्शन ऑफ वन सबस्टन्स ओव्हर द सरफेस ऑफ अनादर सबस्टन्स. डिसॉर्प्शन त्याच्या अपोजिट म्हणजे जो कलेक्ट झालेला मटेरियल आहे ॲडसॉर्ब मटेरियल आहे ते निघून जाणे ते रिमूव्ह होणे म्हणजे त्याला काय म्हणायचं डिसॉर्प्शन म्हणायचं. ॲडसॉर्ब झालेलं मटेरियल निघून जाणे रिमूव्ह होणे म्हणजे ते काय आहे डिसॉर्प्शन आहे. द प्रोसेस ऑफ रिमूव्हल ऑफ डिसॉर्प्शन इज ए प्रोसेस ऑफ रिमूव्हल. काय रिमूव्ह होणार आहे ॲडसॉर्ब्ड मटेरियल फ्रॉम ॲन ॲडसॉर्बंट. ॲडसॉर्बंटपासून म्हणजे इंक मटेरियल जर रिमूव्ह झालं तर ती प्रोसेस कुठली झाली डिसॉर्प्शनची.
process of removal of an adsorbed material from an adsorbent is called as desorption. Process of removal of an adsorbed material from an adsorbent. Adsorbent वरून adsorbent वेगळा केला तर ती जी प्रोसेस आहे त्याला म्हणायचं डिसॉर्प्शन. Then the what is absorption? आपण ज्याला नेहमी ही टर्म आपण वापरत असतो absorption. स्पेलिंग बघा ABSORPTION आणि adsorption मध्ये असतं ADSORPTION. Absorption is a phenomenon of uniform distribution of one substance throughout the body of another substance. Absorption is uniform distribution of one substance throughout the body of another substance is called as absorption. If we dipped a cotton in the water, आपण जर कापूस पाण्यामध्ये भिजवला तर काय होतो, तो कापसाच्या फक्त बाहेरच्या आवरणावर पाणी जमा होत नाही तर पूर्ण कापसामध्ये ते पाणी जात असतं. किंवा sponge is dipped in the water, there is a uniform distribution of the water throughout the body. किंवा ब्रेड तुम्ही चहामध्ये बुडवला तर फक्त त्या ब्रेडच्या सगळ्या भागामध्ये चहा जात असतो. म्हणजे ते काय असतं, युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन ऑफ वन सबस्टन्स थ्रू आउट द बॉडी ऑफ द अनदर सबस्टन्स. बल्कमध्ये आतपर्यंत तो सबस्टन्स जात असतो, त्याला काय म्हणायचं, ॲब्सॉर्प्शन म्हणायचं. आणि ॲडसॉर्प्शनमध्ये फक्त त्याच्या सरफेसवरती काय होत असतो, दुसरा सबस्टन्स कलेक्ट होत असतो. This is the term absorption. And now next term, the sorption. What is sorption? ह्या वेगवेगळ्या टर्म आहेत, तुम्ही फक्त पाठ करायच्या नाहीत तर त्या समजून घेणं गरजेचं आहे. अगदी सोप्या टर्म आहेत पण त्या समजणं गरजेचं आहे. Sorption means when adsorption and absorption occurs simultaneously is called as sorption. When adsorption and absorption जेव्हा दोन्हीही एकाच वेळी होत असतं, adsorption and absorption occurs simultaneously, then it is called as the sorption. The process in which adsorption and absorption occur simultaneously is called sorption. And how adsorption and absorption occurs simultaneously? If this chalk is dipped in a ink, हा जर खडू आपण इंकमध्ये बुडवला, इमॅजिन करा व्हॉट विल हॅपन. दिस chalk looks a blue if there is a blue ink. द ब्ल्यू इंकमध्ये बुडवला आपण तर चॉक तुम्हाला काय दिसेल, ब्ल्यू दिसेल. परंतु तो जर चॉक तुम्ही फोडला असा तर त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल चॉकच्या फक्त सरफेसवरती ब्ल्यू कलर आहे आणि आतून ब्ल्यू कलर नाही, मात्र तो चॉक ओला झालेला आहे. म्हणजे आतून ओला झाला आहे परंतु ब्ल्यू कलर नाही. आणि वरच्या बाजूला फक्त काय आहे, ब्ल्यू कलर आहे. वरच्या बाजूला ब्ल्यू कलर का आला, कारण त्या इंकमध्ये जे ब्ल्यू पार्टिकल्स होते, कलर्ड पार्टिकल्स, दॅट पार्टिकल्स गेट ॲडसॉर्ब ऑन द सरफेस ऑफ दिस चॉक अँड द सॉल्वंट मॉलिक्युल्स गेट ॲब्सॉर्ब थ्रू आउट द बल्क ऑफ द चॉक.
ह्याच्यामध्ये जे सॉल्वंट मोलिक्युल्स होते ते चॉकमध्ये ॲब्सॉर्ब झाले, त्यामुळे चॉक आतून ओला झाला, वेट झाला. चॉक बिकम्स वेट थ्रू आउट द बॉडी अँड ऑन द सरफेस ओनली इट लुक्स ए ब्ल्यू. फक्त सरफेसवरती तो ब्ल्यू दिसतो, कारण सरफेसवरती झालं ॲडसॉर्प्शन आणि बल्कमध्ये आत झालं ॲब्सॉर्प्शन. Thus, the phenomenon in which adsorption and absorption takes place simultaneously is called as the sorption. This is the concept sorption. And today's last concept is the comparison between the adsorption and absorption, or we also call it as the difference between the adsorption and adsorption. Adsorption, distinguish between adsorption and absorption हा क्वेश्चन येऊ शकतो. यामध्ये आता adsorption आणि क्वेश्चन काय काय डिफाइन adsorbent, adsorbent, adsorbate, adsorption, absorption, sorption या सगळ्या डेफिनेशन याच्यामध्ये विचारल्या जाऊ शकतात. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द ॲडसॉर्प्शन अँड ॲडसॉर्प्शन? ॲडसॉर्प्शनमध्ये काय होतं, कलेक्शन ऑफ वन सबस्टन्स ओव्हर द सरफेस ऑफ द अनादर सबस्टन्स. आणि ॲब्सॉर्प्शनमध्ये काय होत असतं, युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन थ्रू आउट द बॉडी. हाही आपण डिफरन्शिएटिंग पॉईंटमध्ये लिहू शकतो. collection of one substance over the surface of the another substance and the uniform distribution throughout the body. म्हणजेच adsorption is a surface phenomenon. Adsorption is a surface phenomenon and absorption is a bulk phenomenon. Absorption हा bulk phenomenon आहे आणि adsorption हा surface phenomenon आहे. Adsorbed material concentrated at the surface. Adsorbed material कुठे जमा होतं, concentrated at the surface. आणि absorption मध्ये कुठे जमा होतं, absorbed material distributed uniformly throughout the body. इथं adsorbed material म्हटलंय, इथं आपण म्हणायचं absorbed material distributed. कसा distributed, इथं distributed uniformly throughout the body. Uniform distribution throughout the body. These are the 2 points. It is surface phenomenon, it is bulk phenomenon. Adsorbed material concentrated on the surface, absorbed material uniformly distributed throughout the body. Adsorption depends on temperature. Adsorption depends on temperature and pressure. Absorption does not depends on temperature or pressure. किंवा independent on temperature and pressure. Absorption temperature pressure वर डिपेंड नाही, adsorption temperature pressure वर डिपेंड आहे. It takes place with evolution of heat. Adsorption takes place with evolution of heat. Adsorption क्रिया होत असताना हीट इव्हॉल्व होते, म्हणजे एक्झोथर्मिक आहे. ॲब्सॉर्प्शन मध्ये नायदर इव्होल्यूशन नॉर ॲब्सॉर्प्शन ऑफ हीट. हीट इव्हॉल्व होत नाही ॲब्सॉर्प्शन मध्ये किंवा हीट गेन होत नाही. Adsorption depends on surface area and absorption not depends on surface area.
ॲडसॉर्प्शन कशावर डिपेंड असतो? डिपेंड्स ऑन सरफेस एरिया अँड ॲब्सॉर्प्शन नॉट डिपेंड्स ऑन सरफेस एरिया. सरफेस एरिया जेवढा जास्त तेवढं ॲडसॉर्प्शन जास्त. तसं ॲब्सॉर्प्शन सरफेस एरियावर डिपेंड असत नाही. दिस इज द डिफरन्स बिटवीन द ॲडसॉर्प्शन अँड ॲब्सॉर्प्शन. ॲब्सॉर्प्शनचे एक्झाम्पल कोणतंही ॲब्सॉर्प्शनचे एक्झाम्पल देऊ शकतो. कॉटन डिप्ड इन वॉटर. ॲडसॉर्प्शनमध्ये डिफरंट गॅसेस गेट ॲडसॉर्ड ऑन द मेटल्स. आपण म्हणतो कॅटॅलिटिक हायड्रोजनेशन म्हणजे निकेल, प्लॅटिनम किंवा पॅलाडियम या मेटलवरती हायड्रोजन गॅस जो असतो तो ॲडसॉर्ब होतो. ॲडसॉर्प्शन ऑफ हायड्रोजन गॅस और ऑक्सिजन गॅस ऑन द मेटल्स or adsorption of different gases like N2, CO2 on the activated charcoal. These are the examples of the adsorption. And in next lecture we will see the remaining point. Thank you.